प्राणी तिकडे क्लाइंब करतायत. इकडे खूप सारी हरणं आहेत. इकडे 2 ऑस्ट्रिच आहेत आणि ते खूप उंच आहेत आणि ब्लॅक कलरचे आहेत आणि त्यांना जेवायला बोलवतात. ते लोकांनी अडॉप्ट केलेले आहे आणि इमोनने अडॉप्ट केलेला आहे. अपर्णा हजारिकाने. हा कॅसोवेरी आहे आणि याचे कलर डिफरंट आहेत. इकडे खूप मोठी सांबार आहेत आणि खूप जास्त आहेत.